नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. देवगड जामसांडे नगरपंचायत हद्दीत मोकाट गुरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. सध्या भात शेतीच्या कामांना वेग आला असताना मोकाट जनावरं शेतीमध्ये घुसून नासधूस करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेत. यावर योग्य तो तोडगा काढा, अन्यथा मोकाट गुरं नगरपंचायत इमारतीच्या आवारात आणून बांधू असा इशारा नगरसेविका तन्वी चांदोसकर यांनी दिलाय. नगरपंचायत हद्दीत मोकाट गुरांमुळे होणारे अपघात आणि नासधूस यांच्या वारंवार तक्रारी नगरपंचायत प्रशासनाकडे करून देखील नगरपंचायत प्रशासन याकडे डोळेझाक करत असल्यानं ऐन पावसाळ्यात शेतीच्या कामांना वेग आला असताना बेळवाडी येथील सागर धुरी आणि दिलीप मालवणकर यांच्या शेतामध्ये मोकाट गुरं घुसून शेतीची नासधूस केली. त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान झालंय. या आर्थिक नुकसानाला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित करून या मोकाट गुरांचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा ही मोकाट गुरं नगरपंचायत प्रशासनाच्या इमारतीत आणून बांधू असा इशारा नगरसेविका तन्वी चांदोसकर यांनी दिलाय. तसेच मुख्याधिकारी कौस्तुभ गव्हाणे, नगराध्यक्षा साक्षी प्रभू याकडे गांभीर्यानं पाहणार आहेत का, मोकाट गुरांच्या मालकांवर कारवाई करणार का, असा सवाल देखील त्यांनी केलाय. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.